नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती. आजचा आपला खास इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि ती प्रॉपर्टीवरती आपण एक्झाम्पल घेणार आहोत. ठीक आहे, तर प्रॉपर्टी कुठली आहे तर लक्षात घ्या, a raised to log base a to the x इज इक्वल टू काय असतं x. आणि ह्या प्रॉपर्टीवरती आपण एक्झाम्पल काय करणार आहोत, सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ व्हेरी इम्पॉर्टंट आहे. लास्टपर्यंत आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. कारण का तर एक्झामला 100% ह्याच्यावरती काय असतो, मी काय म्हणतो 100% काय असतो, क्वेश्चन असतो आणि MHTCETला तर असतो. त्याच्यामुळे ही प्रॉपर्टीवरती एक्झाम्पल महत्त्वाचे आहेत. लक्षात घ्या, काय म्हणतो मी, महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर आपण सॉल्व करणार आहोत एकदम इजी वे मेथडनं. ठीक आहे, तर आवडलं तर नक्की काय करायचं, लाईक करायचंच आहे. लक्षात घ्या, लाईक करायचंच आहे, सबस्क्राईब तर करायचंच आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करायची. ओके, आता फर्स्ट एक्झाम्पल जे आहे लक्षात घ्या, 4 काय दिले, लॉग बेस 2 द सेक एक्स आणि -9 लॉग बेस 3 काय दिले, tan x. ठीक आहे, आता आपण एकदम सिम्पल वेमध्ये आपण सॉल्विंग करणार आहोत. ठीक आहे, तर पहिल्यांदा काय करायला लागेल आपल्याला, फाइंड आपल्याला काय करायचे, dy/dx. आपण डेरिव्हेटिव्ह काढतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजेच काही लेट y इज इक्वल टू काय 4 रेस टू लॉग बेस टू द 2 सेक एक्स. ठीक आहे, त्याच्यानंतर -9 लॉग बेस 3 आणि टू द काय tan x. ठीक आहे, ओके. आता लक्षात घ्यायचं की हा 4 म्हणजेच कशाचा 2चा स्क्वेअर आहे, पण ॲक्च्युली हा जो बेस असतो त्याचाच काय असतो, हा इथं स्क्वेअर असतो. लक्षात घ्या, असं टाईपचं जर एक्झाम्पल आलं तर तुम्हाला थोडंसं ट्रिकी मेथड. आणि हे 3 म्हणजे हा 3चाच काय असणार आहे, तो स्क्वेअर असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय येईल लक्षात घ्या की 2चा स्क्वेअर म्हणजे 2 वरती येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर लॉग काय बेस 2 आणि इथं काय येईल तुमचं सेक एक्स येईल, मायनस 3चा काय असणार आहे, स्क्वेअर, त्याच्यानंतर काय येईल लॉग बेस 3 आणि इथं काय येणार आहे तुमचं tan x असं येणार आहे. ओके, ठीक आहे. आता इथं लक्ष द्यायचं आहे की आपल्याला एक प्रॉपर्टी माहिती आहे लॉगची. ठीक आहे, तर लॉगला जर पॉवर असेल तर कसं असतं ते थोडंसं आपण बघूया. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या, जर n इंटू लॉग x असं असेल म्हणजे ही nला काय पुढं पॉवर आहे, म्हणजेच काय आता ही पॉवर कुठं जाणार तर एक्सच्या कुठं जाणार आहे, डोक्यावरती. थोडक्यात पॉवर म्हणजेच इंडायची. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात हा n कुठं ट्रान्सफॉर्म होते तर x रेस टू n वरती होते. लक्षात घ्या, हो का, x रेस टू n. ओके, म्हणजे हा फॉर्म्युला आपल्याला काय करायचा इथं यूज करायचा आहे. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. ठीक आहे, आता नेक्स्ट आपण थोडंसं पॉवर काय करू, ही कुठं जाणार आता पॉवर मला सांगा, सेकच्या जाईल आणि ही पण पॉवर कुठं जाणार, टॅनच्या वरती जाईल. ओके, म्हणजेच काय येईल 2 रेस टू लॉग बेस 2 काय येणार सेक एक्स आणि लिहिताना मी असं लिहितो ब्रॅकेट स्क्वेअर किंवा सेक स्क्वेअर एक्स असं पण तुम्ही लिहू शकता. त्यानंतर -3 काय येणार लॉग बेस 3 आणि इथं काय येईल टॅन एक्सला हे काय जाणार आहे वरती पॉवर जाणार आहे. ठीक आहे, ओके. आता बाय प्रॉपर्टी लक्षात घ्या, इथं प्रॉपर्टी काय म्हणते आपला, ए रेस टू काय आहे, ए रेस टू लॉग बेस a टू द x इज इक्वल टू असलं तर काय असतं, x असतं. ही प्रॉपर्टी आहे आपल्याला माहीत. मग आता मला सांगा हा पार्ट काय होणार आहे, यस कॅन्सल होणार, सेम तसाच. ओके, वरती लिहिले. ओके, मग आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन माझं काय येईल, मग सेकचं काय येणार सेक स्क्वेअर एक्स येईल, आणि मायनस काय येणार टॅनचं काय येणार टॅन स्क्वेअर एक्स येणार, आणि हे झालं आपलं वाय. ओके, मग आता आपल्या आयडेंटिटी प्रॉपर्टी तुम्हाला माहिती आहे काय असते, 1 प्लस टॅन स्क्वेअर एक्स इज इक्वल टू काय असतं, सेक स्क्वेअर एक्स असतं. म्हणजेच काय येईल 1 इज इक्वल टू काय येईल सेक स्क्वेअर एक्स मायनस काय असणार आहे टॅन स्क्वेअर एक्स येईल, ही प्रॉपर्टी येईल. ठीक आहे, मग ह्या प्रॉपर्टीनुसार याची व्हॅल्यू आपली काय येईल, वाय इज इक्वल टू काय येईल 1 येईल, म्हणजे वायची किंमत काय आली 1. आणि आता आपल्याला फाइंड करू शकतो आपण डिफरेन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स बरोबर. आता ही जी प्रोसेस आहे ही आपण काय केली, सिम्प्लिफिकेशन प्रोसेस केली बाय युजिंग द प्रॉपर्टी. ओके, मग आता जर ह्याला मी डिफरेन्शिएट केलं वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स बरोबर, म्हणजेच काय येईल dy/dx इज इक्वल टू d/dx कशाचं 1, हा कॉन्स्टंट नंबर झाला. म्हणजेच काय आलं 0 आन्सर आलं, म्हणजेच दिस इज द dy/dx. एकदम सिंपल, खॅचॅक, समजलं. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आपण सेकंड अशाच पद्धतीचं घेणार आहोत. ठीक आहे, ओके. सगळ्यांनी काय करायचे, नोट डाऊन घ्या, इम्पॉर्टंट पार्ट आहे हा, इम्पॉर्टंट पार्ट आहे, मी काय म्हणतो इम्पॉर्टंट पार्ट आहे त्याच्यामुळे नोट डाऊन करून पटदिशनं घ्यायचे फास्ट क्विकमध्ये. ओके, एकदम सोल्युशन इजी आहे, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. ठीक आहे, ओके. चला सेकंड एक्झाम्पल आपण घेऊया. सेम तेच फाइंड काय करायचे आपल्याला, dy/dx काय करायचे फाइंड आउट करायचे. ओके, चला
लेट काय करायला लागेल, वाय इज इक्वल टू आपण घेऊया. ठीक आहे, ओके. चला लेट वाय इज इक्वल टू 25 रेस टू काय लॉग बेस 5 दिले, सेक एक्स दिले, मायनस त्याच्यानंतर 16 लॉग बेस काय दिला आहे 4 दिला आहे आणि टॅन एक्स दिला आहे. ठीक आहे, आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन कसं येणार आहे, 25 म्हणजे कशाचा स्क्वेअर असणार आहे 5चा. ओके, इथं बेस दिला आहे त्याचाच असतो ॲक्च्युली. 5 स्क्वेअर लॉग काय येणार बेस 5 आणि सेक एक्स. ठीक आहे, त्याच्यानंतर मायनस हा कशा असणार 4चा काय असणार स्क्वेअर असणार लॉग बेस टू द 4 आणि इथं काय येईल तुमचं टॅन एक्स. ओके, इथपर्यंत प्रोसेस समजली तुम्हाला. आता कुठली प्रॉपर्टी तुम्हाला सांगितली मगाची, लॉग रिलेटेड असणारी काय एन लॉग एक्स इज इक्वल टू काय असतं लॉग एक्स रेस टू एन. लक्षात घ्या, म्हणजे हा एन इथं बघा ट्रान्सफर झाला एक्सच्या तिथं, झालं का ट्रान्सफॉर्मेशन. ओके, मग आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन आपलं प्रोसेस काय येईल मग वाय इज इक्वल टू 5 काय येणार लॉग बेस 5. आता इथं लिहितो मी डायरेक्ट काय लिहितो सेक्स स्क्वेअर एक्स. ओके यस, त्यानंतर मायनस 4 लॉग बेस 4. आता हा 2 कुठं होणार लक्षात घ्या, हा 2 इकडे गेला ट्रान्सफॉर्मेशन, हा 2 पण कुठे जाणार टॅनला जाणार, म्हणजेच काही टॅन स्क्वेअर एक्स थोडक्यात. ओके ठीक आहे, मग आता प्रॉपर्टी इथं इम्पॉर्टंट आहे. प्रॉपर्टी आपली काय बाय प्रॉपर्टी तुम्हाला माहितीच आहे एकदम सिंपल आहे. ए रेस टू लॉग बेस ए टू द एक्स इज इक्वल टू काय असतो एक्स असतो. मग आता इथं आपलं काय येईल दिस गेट व्हॅनिशेस किंवा कॅन्सल करून टाकू थोडक्यात. मग आता राहिलं रिमेनिंग काय पार्ट आपला राहिला. ठीक आहे, काय राहिला बरोबर वाय इज इक्वल टू सेक्स स्क्वेअर एक्स मायनस टॅन स्क्वेअर एक्स. आणि हीच प्रॉपर्टी म्हणजेच काय असतोय 1. आत्ताच पाठीमाग आपण घेतलं 1 असतो. आणि मग आता ह्याला जर आपण डिफरेन्शिएट केलं वाय विथ रिस्पेक्ट टू कशाबरोबर एक्स बरोबर, मग काय येईल डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू डी बाय डी एक्स 1 म्हणजेच काय असतं 0. सो सिम्पल, किती एकदम इझी आहे सोल्युशन. ठीक आहे, असेच अजून आपण काय करणार अजून 2 एक्झाम्पलची प्रॅक्टिस करू, म्हणजे थोडं तुमचं काय होणार आहे MHTCETला 100% तुमचे 2 मार्क्स काय झालेच म्हणायचे, काय झाले गॅरंटीड असणारच आहे. ओके ठीक आहे, नोट डाऊन करून घ्या. आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेणार आहोत. ठीक आहे, तर नेक्स्ट थर्ड एक्झाम्पल जे आहे आपलं 4 रेस टू लॉग बेस 2 कोसेक एक्स मायनस 9 लॉग बेस 3 कॉट एक्स आणि नेक्स्ट आणखीन 2 आहे. ठीक आहे, तर 1 बाय 1 आपण काय करू सॉल्विंग करूया. ठीक आहे, सुरुवात करायची. ओके, समजले आत्तापर्यंतचे एक्झाम्पल. काही अडचण असेल तर कॉमेंट करू शकता. ठीक आहे, ओके चला आपण सुरुवात करूया. लेट काय म्हणणार लेट वाय इज इक्वल टू डी वाय बाय डी एक्स आपल्याला काढायचे, लक्षात घ्या. ठीक आहे, काय येणार आहे 4 लॉग बेस 2 कोसेक एक्स. ठीक आहे, त्यानंतर मायनस 9 रेस टू लॉग बेस 3 कॉट एक्स. ठीक आहे, आता हा कशाचा 4 कशाचा स्क्वेअर असणार आहे 2चा स्क्वेअर असणार. ओके, म्हणजे 2 रेस टू 2 लॉग बेस 2. ठीक आहे, त्याच्यानंतर काय कोसेक एक्स मायनस 9 कशाचा 3चा स्क्वेअर. पाठीमाग घेतले लॉग 3 आणि काय कॉट एक्स. ओके, इथपर्यंत लक्षात आलं. मग आता परत प्रॉपर्टी कुठली आली लक्षातच आलं पाहिजे एन इंटू लॉग एक्स इज इक्वल टू लॉग एक्स रेस टू एन. ओके, म्हणजे आता ही 2 कुठे ट्रान्सफर होणार आपला कोसेकला येईल आणि हा 2 कुठे येणार आहे कॉटला येईल. मग आता सिम्प्लिफिकेशन नेक्स्ट प्रोसेस आपले काय येईल मग 2 रेस टू लॉग 2 आणि इथं काय येईल कोसेक स्क्वेअर एक्स. ठीक आहे, ओके इथपर्यंत आलं. ठीक आहे, त्याच्यानंतर 3 नंतर लॉग बेस 3 आणि इथं काय येणार कॉट स्क्वेअर काय येणार एक्स येणार. ठीक आहे, मग आता नेक्स्ट प्रॉपर्टी काय दिली ए रेस टू बरोबर ए रेस टू लॉग बेस ए टू द एक्स इज इक्वल टू काय असतं एक्स असतं. मग आता ह्याच्यानुसार आपलं सिम्प्लिफिकेशन करणार दिस गेट यस आणि दिस गेट ओके कॅन्सल. मग आता रिमेनिंग पार्ट काय राहिला आपला काय राहिला मग सांगा बरं आता कोसेक स्क्वेअर एक्स मायनस कॉट स्क्वेअर एक्स. आता ही आयडेंटिटी काय असती सेमच असते काय 1. लक्षात घ्या काय असती 1 असती, म्हणजे झालं दिस इज द डी वाय आपलं सॉरी दिस इज द वाय इज इक्वल टू व्हॅल्यू. ठीक आहे, आता ह्याला जर आपण डिफरेन्शिएट केलं तर काय येईल वाय इज इक्वल टू काय आलं 1. तर डिफरेन्शिएट करा, मग डिफरेन्शिएट करणार वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स बरोबर, म्हणजेच काय तर डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू डी बाय डी एक्स कशाचं 1चं आणि काय असतं ते 0. का तर कॉन्स्टंट नंबर आहे त्याच्यामुळे काय असणार आहे ते 0 असणार आहे. इथपर्यंत लक्षात आलं. ओके, नोट डाऊन करून घ्या. एकदम सिम्पल प्रोसेस आहे, काही अवघड नाही आहे. ठीक आहे, आता आपण 4th एक्झाम्पल घेणार आहोत. ई रेस टू लॉग दिले आपल्याला आणि इंटू लॉग एक्स दिले. ठीक आहे, तर लेट काय म्हणणार लेट वाय इज इक्वल टू
ई रेस टू लॉग आणि इन ब्रॅकेट काय दिले लॉग एक्स. लक्षात घ्या. आता इथं लॉगला कुठला बेस दिला नाही म्हणजेच काय असतो आपला नॅचरल लॉग, त्याला आपण काय म्हणतो ई म्हणतो. तर इथं काय असणार आहे तो ई काय असणार आहे लक्षात घ्या प्रेझेंट असतो. लक्षात घ्या काय असतो तो प्रेझेंट असतो. लिहिताना लिहित नाहीत पण तो काय असतो प्रेझेंट असणार आहे. जर नसेल दिलेला मी काय म्हणतो जर नसेल दिलेला बेस तर काय कन्सिडर करायचा ई कन्सिडर करायचा. मग आता बाय प्रॉपर्टीनुसार बाय प्रॉपर्टीनुसार आपलं काय येईल मला सांगायचे ए रेस टू लॉग ए बेस टू द एक्स इज इक्वल टू काय असतो एक्स. ओके म्हणजेच काय हे तर पण सेम आहे इथं पण का हा ए आणि हा बेस सेम आहे तसं ई आणि हा सेम आहे म्हणजेच होणार दिस इज गेट कॅन्सल. ओके म्हणजेच फक्त राहील मग आता काय तर वाय इज इक्वल टू काय प्रॉपर्टीनुसार फक्त काय राहणार आहे तुमचं लॉग एक्स राहणार आहे. वाय इज इक्वल टू काय राहणार आहे लॉग एक्स. ठीक आहे तर इथं थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा बघा. ओके म्हणजे तुम्ही ऑर प्रॉपर्टी असं पण करू शकता की ई रेस टू लॉग ई टू द एक्स इज इक्वल टू असं आलं तरी काय तुम्ही लिहू शकता एक्स लिहू शकता. ठीक आहे ओके म्हणजे एच्या जागेवर जर ई आला तर काय करायचं. ओके तर लक्षात सेम प्रॉपर्टी आहे तीच इथं आपल्याला काय करायची यूज करायची आहे. मग आता वाय इज इक्वल टू लॉग एक्स आला. आता ह्याला डिफरन्शिएट करू म्हणजे आपल्याला काय भेटेल डी वाय बाय डी एक्स भेटेल. मग वाय विथ रिस्पेक्ट टू काय येईल एक्स म्हणजेच काय येईल डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ कशाचं लॉग एक्स म्हणजेच काय येईल 1/x. हे झालं आपलं फायनल आन्सर. ओके सोल्युशन सोपं आहे एकदम. ओके ठीक आहे नोट डाऊन करून घ्या. आणि नेक्स्ट आपण 5th एक्झाम्पल आपण एक आणखीन काय करणार आहे सॉल्व करणार आहे. म्हणजे प्रॅक्टिसच झाली पाहिजे तुमची. तुम्ही ह्याच्यामध्ये परफेक्ट आहे. CETची 2 मार्क गेली नाही पाहिजेत खचक सगळी मिळालीच पाहिजेत. ओके यस चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्यायचं सुरुवात करायची. 5th एक्झाम्पल आपण घेणार आहे. ओके चला कॉन्सन्ट्रेट करूया. चला 5th एक्झाम्पल आपण घेणार आहोत. ओके तर 5th एक्झाम्पल काय 5th एक्झाम्पल घेऊ आपण ए रेस टू ए त्याच्यानंतर लॉग ए. ओके आणि काय दिले आपल्याला कॉट एक्स. लक्षात घ्या कॉट एक्स ए रेस टू असे ए रेस टू ए असे ए रेस टू ए आणि रेस टू परत आहे लॉग बेस ए टू द कॉट एक्स. ठीक आहे इंटू नाही लक्षात घ्या ए इंटू नाही आहे. ओके आता लेट काय करायला लागेल मग लेट वाय इज इक्वल टू ए रेस टू ए. लक्षात घ्या त्यानंतर रेस टू परत लॉग ए आणि काय दिलं आपल्याला कॉट एक्स दिला आहे. ठीक मग आता प्रॉपर्टी प्रॉपर्टी काय म्हणते ए रेस टू लॉग ए टू द एक्स असं असेल तर काय असतं एक्स. म्हणजे हा फॉर्म्युला कुठे ॲप्लिकेबल करता येईल आपल्याला ह्या टर्मला येईल. यस ओके इथे ॲप्लिकेबल करता येईल. मग आता ह्याचं सिम्प्लिफिकेशन काय येईल लक्षात घ्या. थोडं हाही महत्त्वाचं एक्झाम्पल आहे लक्षात घ्या. ए रेस टू टू द ए आहे परत लॉग रेस टू परत लॉग ए आणि इंटू कॉट एक्स आहे. ठीक आहे नाहीतर तुम्ही वेगळंच काहीतरी करता ए इकडं पॉवरला न्यायचा कॉट एक्सच्या तर तसं होणार नाही लक्षात घ्या. ठीक आहे म्हणजेच मग ह्याचं सिम्प्लिफिकेशन आपलं काय येईल तर ए रेस टू काय येणार आता फक्त ए तसाच हे काय होईल 1 आणि इथं फक्त काय येणार कॉट एक्स म्हणजे ए रेस टू काय येईल इथं कॉट एक्स येणार. आणि मग आता ह्याचं आपल्याला काय करायचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करायचं डी वाय बाय डी एक्स. ठीक आहे त्यासाठी इथं थोडंसं लक्ष द्या कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. ओके म्हणजेच काय येईल वाय इज इक्वल टू ए रेस टू काय आलं आपलं कॉट एक्स आलं. ठीक आहे आता ह्याच्यामध्ये आपलं फंक्शन कुठलं येस म्हणजे हे काय झालं आपलं दिस इज इथं फंक्शन. म्हणजे फॉर्म्युला कुठला ॲप्लिकेबल करता येईल ए रेस टू एफ ऑफ एक्स. ओके ए रेस टू एफ ऑफ एक्स इन टू काय असणार लॉग ए आणि परत डेरिव्हेटिव्ह कशाचं काढायचं तर त्या फंक्शनचं काढायचं आहे. ठीक आहे आता आपण ॲप्लिकेबल करू आणि काय करू ह्याला डिफरन्शिएट काय करू रिस्पेक्ट टू एक्स बरोबर. आता काय डिफरन्शिएटिंग वाय विथ रिस्पेक्ट टू कशाबरोबर एक्स बरोबर. ठीक आहे म्हणजेच काय येईल डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू. ठीक आहे काय येईल डेरिव्हेटिव्ह कशाचं तर ए रेस टू कॉट एक्सचं. ठीक आहे म्हणजेच काय येईल ए रेस टू आहे तसं असतं कॉट एक्स आणि इंटू काय येणार लॉग ए आणि परत डेरिव्हेटिव्ह फंक्शनचं म्हणजेच कशाचं काढायचे तुम्हाला कॉट एक्सचं काढायचे. ठीक आहे मग आता फायनल सोल्युशन आपलं काय येईल देअरफॉर डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू ए रेस टू कॉट एक्स इंटू काय लॉग ए. आता डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स काय असतं डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स झालेला आहे फॉर्म्युला काय डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट आणि त्याला फंक्शन असेल तर आता इथं काय फंक्शन नाही त्याच्यामुळे घेताना मी डायरेक्ट कॉट एक्स असं लिहिलं तरी चालू शकेल. म्हणजेच काय येईल मायनस
कोसेक स्क्वेअर काय येणार आहे एक्स येणार, बरोबर का, मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. ठीक आहे, तर फंक्शन इथं लिहायची काही गरज नाही आहे. ठीक आहे, म्हणजे फायनल आन्सर आपलं काय लिहितं, हां मायनस काय येणार कोसेक स्क्वेअर काय येईल एक्स येईल. ठीक आहे, आणि तेच आपलं काय झालं फायनल सोल्युशन होणार आहे. हो, सो सिम्पल झालं का. हां मग बघा बरं किती सोपं आहे का. ठीक आहे, हे प्रॉपर्टी समजली का तुम्हाला. ठीक आहे, तर हे एक्झाम्पल लास्टचं होतं, जे 5th एक्झाम्पल काय मोस्टली इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पलला तुम्हाला येण्याची शक्यता दाट आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, हे थोडंसं जरा फसवं एक्झाम्पल वाटते, बरोबर वाटते ना. हां, पण घाबरायचं कारण नाही, एकदम सिम्पलमध्ये मी तुम्हाला काय केलं सोल्यूशन एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, तो लाईक तो बनता है जरूर, तो लाईक करणे का. ओके, तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूया. थँक्यू फॉर वॉचिंग. थम्स अप.